सृजनशील विकासामध्ये आपण ज्या काही कृती घेऊ त्या कृतींमुळे मुलांच्या अभिव्यक्तीस वाव मिळत असतो। घरामध्ये कपाट लावणे, रॅकमध्ये भांडे लावणे, कपाटातल्या घड्या घालून व्यवस्थित ठेवणे, पेपरच्या घड्या, पुस्तकं व्यवस्थित लावणे, ह्या ज्या कृती आपण घरात करणार आहे त्या कृतींमधून मुलांच्या तार्किक विचारांना चालना मिळते आणि मुलांच्या अभिव्यक्तीस वाव मिळत असतो। तुम्ही सुद्धा ही क्रिया ट्राय करा आणि आम्हाला एक व्हिडिओ पाठवा ज्यात आपलं मूल कपाट व्यवस्थित ठेवते आहे।